नमस्कार, मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी मालवणी पद्धतीत भजीची आमटी, विदर्भात ह्याला गोळ्यांची आमटी म्हणतात। हे वाटणाचं साहित्य आहे। 2 कांदे चिरून घेतले मोठे, अद्रक आहे अर्धा इंच, लसूण पाकळ्या, कोथिंबीर, अर्धी वाटी सुकं खोबरं आणि कढीपत्ता। इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, बेसन पीठ घेतलंय आणि भजीसाठी कांदा चिरून ठेवलेला अर्धा तासापूर्वी। त्यात मीठ, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या 2 टाकल्या आणि हे मसाले आपले मालवणी मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा। इथे आता आपण वाटण भाजून घेऊया। कांदा, अद्रक आणि ही लसूण। इथे आपण आता वाटण भाजत ठेवलंय। इथे आता आपण भजीचं रेडी करून घेऊया। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी बेसन पीठ घेत आहे। पहिलं थोडं थोडंच घ्या। पीठ थोडं थोडं करूनच टाका आणि पाण्याचा बिलकुल वापर करू नका। त्याने काय होणार, आपली भजी कुरकुरीत होणार नाही। हे बघा, असं व्यवस्थित कांदा मस्त मुरडून घ्या। हे बघा, असा कांदा व्यवस्थित मुरडून घ्या, म्हणजे आपली भजी कुरकुरीत होते। हे आपलं भजीचं बॅटर रेडी आहे। थोडंसं तेल घेऊया वाटणामध्ये। इथे आपला कांदा व्यवस्थित भाजेपर्यंत आपण भजी सोडून घेऊया। भजी अशी छोटी छोटी सोडा। कांदा आपला व्यवस्थित भाजत आलाय। त्यात आता आपण खोबरं टाकून घेऊया। अशा प्रकारे एकदा भजीची आमटी करून बघा, फार सुंदर होते। इथे आता आपलं कांदा खोबरं व्यवस्थित भाजत आलंय। त्याच्यात आता आपण कोथिंबीर आणि ही कढीपत्त्याची पानं आणि व्यवस्थित भाजून घेऊया। इथे आपली आता भजी पण होत आली आहे। भजीत मसाला नाही टाकायचा, कारण की आपण ह्याच्यात हिरवी मिरची टाकली आहे।
इथे आता आपलं वाटण रेडी आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ते थंड करत ठेवूया. इथे आता आपली भजी पण झाली आहे. बघा कशी व्यवस्थित कुरकुरीत झाली आहे. भजीला काटे पण बघा फार सुंदर आले. आता अशा प्रकारे आपण बाकीच्या भज्याही तेलात सोडून घेऊया. इथे आता आपलं वाटण थंड झालंय. मिक्सरला लावून घेऊया आपण. इथे आपण एकदम थोडं थोडं करून पाणी ओतूया. हे बघा आपलं वाटण रेडी आहे. इथे आता आपलं तेल चांगलं गरम झालंय. फोडणीला लसूण टाकूया आणि कढीपत्ता. आणि लसूण बरं का ठेचलेली आहे. त्याचा वास बाहेर जाऊन देऊ नका म्हणून झाकण ठेवायचं. आता हे आपण वाटण केलेलं आहे ना ते व्यवस्थित भाजून घेऊया. इथे ते आपले हे लाल तिखट आहे, मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, हे मसाले आता आपण ह्या वाटणात सगळे टाकूया. आणि 2 मिनिटं असंच परतत राहूया. इथे आता आपली 2 मिनिटं झाली आहे. हे जे वाटणाचं पाणी आहे ना ते आपण ह्याच्यात टाकूया. आमटीला चांगली उकळी आली ना कीच भजी सोडायची, त्याच्या आधी सोडायची नाही, मग ती एकदम नरम पडतात. आता आपण आमटीमध्ये चवीनुसार मीठ घेऊया टाकून. ही पहा आपल्या आमटीला सुरेख उकळी आली आहे. आता आपण त्यात भजी सोडूया. आणि फक्त 1च मिनिट ठेवायचे. आणि तेही मीडियम गॅसवर ठेवायचं आहे. गॅस फास्ट करू नका. इथे 1 मिनिट झालंय आपला भजी सोडून. तर त्यावर आपण कोथिंबीर भुरभुरूया. आणि आता आपली भजीची आमटी इथे रेडी आहे. गॅस बंद करूया आता आपण. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा.